म्हापशेची रामनाम आणि हनुमान जयंती खूपच उमेदीन मनयली। शेनवारा महारुद्र संस्थानाच्या प्रतिष्ठापना दिसाने उत्सवाक आरंभ झालो। उत्सवात वेगवेगळ्या पंगडांनी कला सेवा सादर केली। या उत्सवात म्हापशेच्या हनुमान नाट्यघरात आयतारा बायकाच बायका घोळ ऐका काहीतरी घडतं इथं दीपस्तंभ याजसाठी केला होता अट्टहास, दांडगी मुलं आणि आयतारा गवळण कालो झालो। वर्सावळीप्रमाणे पारंपरिक गणेश स्तवन, शारदा, विदूषक, गणपती आणि शंकर ही रूपकां पळोवपाक मेळ्ळी। उत्सव कसलेच विघ्न विणे जावचो अशें गणपतीक, शारदेक आणि शंकराक गारणे घालतात। देव देवता तांकां कौल दितात आणि मागीरच उत्सवाक सुरवात जाता। सूत्रधारा माझ्या घरी करून तुमच्या पाचही नाटकात कोणतीही विघ्न येणार नाही असा आशीर्वाद आहे माझा। माझ्या वरे करून तुझ्या नाटकामध्ये कोणत्याही प्रकारची विघ्न येणार नाही आणि माझा तुला पूर्ण आशीर्वाद माझ्या त्या नाही आम्हाला फूल म्हणायचं फुलाला फूल म्हटल्यावर तुला आणखीच फूल लागतं। बघ हे जाऊ द्या बघ म्हापशेकार नाटक मोगी हनुमान जयंती निमतान हनुमान थिएटरात नाटकां करपाची परंपरा बेस बरी तिगोवन दवरल्या। आज तरणाट्यांचो मोठ्या प्रमाणात आस्पाव जाल्लो पळोवपाक मेळटा। ग्रीन रुमांतल्यान ही प्रक्रिया सुरू जाता आणि रंगमाचयेचेर आविष्कार दाखयल्या उपरांतच तांकां धादोसकाय मेळटा। पळयात रुद्रेश्वर नाटेकारान दिग्दर्शीत केल्ल्या याजसाठी केला होता अट्टहास नाटकातले काय देखावे। प्रश्न विचारायला सांगितलं होतं। हे मिस्टर मी मध्ये न बोललास फार उपकार होतील आमच्यावर। त्याने जवळजवळ सर्व प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली। जवळ नाही, सर्व प्रश्नांची अगदी करेक्ट उत्तरे दिली आहेत मी। हे काय समजतो हे सांगण्याचा जीव तोडून प्रयत्न करतो आहे। ठीक आहे सुरुस्ताई, काय घडलं ते सांग, याची चिंता करू नका। गेली 25 वर्षे झाली मी या घरात काम करतो आणि आकडे नाही लावायचे। सरकारी गुन्हा आहे, सरकारने ज्यावेळेस बंदी घातली ते काम आपण कधीच करत नाही। मला पोहता येत नाही, पाणी हा माझा वीक पॉईंट। कोणी जर मला पाण्यात ढकललं तर पाण्याला स्पर्श होणं अगोदर मी अर्धा मारेन आणि उरला सुरला पाण्यात पडल्यावर। पण पाण्याकडे तासनतास बघायला मला मात्र फार आवडतं। मग काय तासनतास पाण्याकडे बघायचं अर्जंट काम आहे वाटतं। ठेव, मला त्याचं कौतुकच वाटायचं। इन्स्पेक्टर साहेब, कायदा मला कळत नाही, पण मला एक सांगा, मृत्यूपत्राने मिळालेली इस्टेट ती माझ्या मर्जीनुसार खर्च करू शकते का? गोवा 365 खातीर म्हापशेच्यान जवाहर बर्वे।